ओपनिंगला आमदार निलेश राणेंनी विधानसभा गाजवली असं म्हणत आमदार दीपक केसरकर यांनी त्यांचं कौतुक केलं. पाहूया. या ठिकाणी कारकीर्द आम्ही बघितलेली, त्यांची आमदारकीची कारकीर्द त्याच्यापेक्षा उज्ज्वल हो अशी सर्व सावंतवाडीकरांच्या वतीने त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि त्यांनी अगदी ओपनिंगला बॅटिंग करत असताना विधानसभा गाजवली. त्याच्यामुळे येथील विधानसभा ही गाजवत असताना ज्याप्रमाणे माझ्या मतदारसंघाकडे माझं लक्ष आहे, तसंच त्याबरोबरच त्यांचा कुडाळ मतदारसंघ आहे, त्यालासुद्धा खूप पोटेन्शियल हे पर्यटनाचं आहे. आम्ही तीनही आमदार आणि राणेसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली चांगलं काम करू. आदरणीय नितेश येला लवकरच पालकमंत्री पद मिळेल अशी मी अपेक्षा करतो आणि त्यांच्याकडे चांगली कामगिरी व्हावी. राणेसाहेबांनी ते स्वतः मुख्यमंत्री म्हणून कारकीर्द गाजवलेली आहे, त्याच्यापेक्षा अधिकची कारकीर्द त्यांची या टर्मला हो अशी प्रार्थना करतो. सर्व सिंधुदुर्गवासियांना मनापासून नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि येणारी काही वर्ष ही सिंधुदुर्गच्या उत्कर्षाची असतील, सिंधुदुर्गच्या भरभराटीची असतील. आणि याच वेळेला सिंधुदुर्गचे एक सपुत्र रवींद्र चव्हाणजी यांचीसुद्धा भाजपच्या अध्यक्षपदी प्रभारी म्हणून निवड झाली आहे. त्यांचंसुद्धा मनापासून अभिनंदन करतो, त्यांनासुद्धा शुभेच्छा देतो. आणि महाराष्ट्राच्या सर्व जनतेला मनापासून नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.